Good morning, student. This is the lecture number 9 of modern algebra of unit number 2. In this lecture we will study about the theorem of algebra of subgroups. या लेक्चरमध्ये आपण काय शिकणार आहे, काही थेरम बघू. ठीक आहे. त्यामधला आपला फर्स्ट थेरम आहे. फर्स्ट थेरमचं स्टेटमेंट वाचतोय, लक्ष द्या. A subgroup n of a group G is a normal if each left coset of n in G is a right coset of n in G. काय म्हणतोय थेरम? अ सबग्रुप n ऑफ अ ग्रुप G, एखाद्या ग्रुप Gचा जो सबग्रुप असतो त्याला आपण n कन्सिडर केला आहे, हा नॉर्मल राहतो. केव्हा नॉर्मल राहतो? इफ अँड ओनली इफ इच लेफ्ट कोसेट ऑफ n, जर त्याचा लेफ्ट कोसेट nचा लेफ्ट कोसेट इन G मधला आणि त्या nचा राईट कोसेट इन G मधलं हे कसे राहतील? इक्वल राहतील. इन अदर वर्ड्समध्ये या थेरम पेपरमध्ये येऊ शकतो, इफ n इज अ नॉर्मल सबग्रुप ऑफ G, इफ अँड ओनली इफ Gn इक्वल्स टू Ng फॉर ऑल G बिलॉंग्स टू G. हा काय झाला तुमचा लेफ्ट कोसेट इक्वल्स टू राईट कोसेट. या स्टेटमेंटला इन सिम्बॉलिकल फॉर्ममध्ये कसं लिहिता येतो? Gn इक्वल्स टू Ng. म्हणजेच आपल्याला इथे शो करायचं आहे, हा जो n आहे तुमचा सबग्रुप आहे, कशाचा? ग्रुप Gचा. हा तुमचा नॉर्मल राहील इफ अँड ओनली केव्हा? जेव्हा ही कंडिशन सॅटिस्फाय होईल. कोणती कंडिशन? लेफ्ट कोसेट इक्वल्स टू राईट कोसेट. ओके. म्हणजे इथे आपल्याला दोन कंडिशन प्रूव्ह कराव्या लागतील. फर्स्ट कंडिशनमध्ये आपल्याला गिवन घ्यावं लागेल की सबग्रुप n ऑफ अ ग्रुप G हा कसा आहे तुमचा? नॉर्मल सबग्रुप आहे. हा जर नॉर्मल असेल तर तिथे आपल्याला कंडिशन प्रूव्ह करावं लागेल Gn इक्वल्स टू Ng. आणि सेकंड कंडिशनमध्ये आपल्याला प्रूव्ह करावं लागेल, आपल्याला तिथे सेकंड कंडिशनमध्ये गिवन घ्यावं लागेल Gn इक्वल्स टू Ng, आणि यावरून आपल्याला प्रूव्ह करावं लागेल n काय तुमचा नॉर्मल सबग्रुप आहे. चला तर फर्स्ट कंडिशन प्रूव्ह करू आपण. लेट फर्स्ट कंडिशनमध्ये आपल्याला काय गिवन घ्यायचं आहे? n इज अ नॉर्मल सबग्रुप ऑफ G. ओके. लेट कन्सिडर n बी अ नॉर्मल सबग्रुप ऑफ G. काय कन्सिडर करायचं आहे आपल्याला? n बी अ नॉर्मल सबग्रुप ऑफ G. आणि इथे प्रूव्ह काय करायचं आहे? हिअर वी हॅव टू प्रूव्ह Gn इक्वल्स टू Ng. काय प्रूव्ह करायचं आहे? आता इथे आपल्याला Gn इक्वल्स टू Ng ही कंडिशन प्रूव्ह करायची आहे. देअरफॉर बाय द गिवन कंडिशन आपल्याला काय मिळते? लेट n बी अ नॉर्मल सबग्रुप ऑफ G, देन बाय द डेफिनेशन आपण काय लिहू शकतो? Gn G इनवर्स इक्वल्स टू n फॉर ऑल G बिलॉंग्स टू G. बाय द डेफिनेशन आपण लिहू शकतो. आधीच्या थेरममध्ये आपण ज्या डेफिनेशन बघितल्या त्या डेफिनेशनवरून आपण लिहू शकतो की Gn G इनवर्स इक्वल्स टू n. पण आपल्याला प्रूव्ह काय करायचं आहे? Gn इक्वल्स टू Ng. म्हणजे राईट साईडला काय आणावं लागेल? आपल्याला G आणावं लागेल. राईट साईडला G आणण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? या इक्वेशनला पोस्ट मल्टिप्लाय करावं लागेल. कशाने? Gने. म्हणून आपण लिहिलं आहे पोस्ट मल्टिप्लाय बाय G ऑन बोथ साईड. देअरफॉर वी गेट Gn G इनवर्स इंटू G इक्वल्स टू Ng. ओके. Gn इन ब्रॅकेट G इनवर्स G इक्वल्स टू Ng. आता बघा G इनवर्स आणि G हे काय एकमेकांचा इनवर्स आहे, म्हणजे यांचं मल्टिप्लिकेशन काय येईल? तुम्हाला आयडेंटिटी मिळेल. आणि आयडेंटिटीने कोणत्या पण एलिमेंटला जर मल्टिप्लाय केलं तर काय मिळेल तुम्हाला? तोच एलिमेंट मिळेल पुन्हा. तर Gn इंटू आयडेंटिटी मिळाला तुम्हाला Gn इक्वल्स टू Ng फॉर ऑल G बिलॉंग्स टू G. आणि हीच कंडिशन आपल्याला काय करायची होती? प्रूव्ह करायची होती. बघा इथे Gn इक्वल्स टू Ng हीच कंडिशन आपल्याला प्रूव्ह करायची होती. म्हणजे जेव्हा आपण n सबग्रुप हा काय घेतला? नॉर्मल सबग्रुप घेतला, तेव्हा आपल्याला कंडिशन काय मिळाली? Gn इक्वल्स टू Ng मिळाली. आता आपल्याला याचा कॉन्व्हर्स पार्ट प्रूव्ह करायचं आहे. कॉन्व्हर्स पार्टमध्ये आपल्याला गिवन घ्यावं लागेल Gn इक्वल्स टू Ng, हे आपल्याला गिवन कन्सिडर करावं लागेल आणि प्रूव्ह करावं लागेल की n जो सबग्रुप आहे तुमचा Gचा हा काय तुमचा नॉर्मल सबग्रुप आहे. ओके. लेट गिवन दॅट Gn इक्वल्स टू Ng. आता याला नॉर्मल प्रूव्ह करायचं आहे. नॉर्मल प्रूव्ह करायचं आहे म्हणजे डेफिनेशन काय प्रूव्ह करावं लागेल आपल्याला? Gn G इनवर्स इक्वल्स टू n हे प्रूव्ह करावं लागेल. काय प्रूव्ह करावं लागेल आपल्याला? Gn G इनवर्स इक्वल्स टू n. गिवन दॅट Gn इक्वल्स टू Ng हे आपण कन्सिडर केलं. हिअर वी हॅव टू प्रूव्ह दॅट काय प्रूव्ह करावं लागेल आपल्याला इथे? n इज अ नॉर्मल सबग्रुप ऑफ G. काय प्रूव्ह करावं लागेल? n इज अ नॉर्मल सबग्रुप ऑफ G प्रूव्ह करावं लागेल. आता हे कंडिशन प्रूव्ह करताना आपल्याला इक्वेशन प्रूव्ह करायचं आहे Gn G इनवर्स इक्वल्स टू n. आपल्याकडे काय गिवन आहे? Gn इक्वल्स टू Ng हे गिवन आहे. इथे एक्स्ट्रा काय तुमच्याकडे? G इनवर्स एक्स्ट्रा आहे. म्हणजे या इक्वेशनला पोस्ट मल्टिप्लाय कशाने करावं लागेल? G इनवर्सने पोस्ट मल्टिप्लाय करावं लागेल. देन पोस्ट मल्टिप्लाय द अबोव इक्वेशन बाय G इनवर्स. देअरफॉर वी गेट Gn G इनवर्स इक्वल्स टू Ng इंटू G इनवर्स. It implies that
जी एन जी इनवर्स इक्वल्स टू एन इंटू ई. बघा आता हा जी आणि हा जी इनवर्स काय एकमेकांचे इनवर्स आहे, त्यामुळे यांचं मल्टिप्लिकेशन काय मिळेल तुम्हाला, आयडेंटिटी मिळेल. म्हणजेच जी इंटू जी इनवर्सला काय लिहू शकता तुम्ही, आयडेंटिटी ई लिहू शकता. म्हणजेच इक्वेशन येईल तुमच्याकडे जी एन जी इनवर्स इक्वल्स टू एन इंटू ई. आणि आयडेंटिटीने एखाद्या एलिमेंटला जर मल्टिप्लाय केलं तर काय मिळेल तुम्हाला, तोच एलिमेंट मिळेल. म्हणजेच जी एन जी इनवर्स इक्वल्स टू काय मिळेल तुम्हाला, एन मिळेल फॉर ऑल जी बिलॉंग्स टू जी. आणि ही कशाची कंडिशन आहे तुमची, ही डेफिनेशन आहे तुमची नॉर्मल सबग्रुपची. कशाची डेफिनेशन आहे तुमची, नॉर्मल सबग्रुपची. बघा आपण गिवन कंडिशन घेतली होती जी एन इक्वल्स टू एन जी आणि प्रूव्ह केली आपण डेफिनेशन ऑफ नॉर्मल सबग्रुप. दस एन इज अ नॉर्मल सबग्रुप ऑफ जी. ही डेफिनेशन आहे तुमची नॉर्मल सबग्रुपची. म्हणजे ज्यावरून आपण लिहू शकतो एन काय तुमचा नॉर्मल सबग्रुप आहे, कशाचा, जीचा. दस एन इज अ नॉर्मल सबग्रुप ऑफ जी. आणि हेच कंडिशन आपल्याला प्रूव्ह करायची होती, हेन्स प्रूव्ह. ओके, नेक्स्ट थेरम आहे आपला. नेक्स्ट थेरम आहे, स्टेटमेंट वाचतोय लक्ष द्या. अ सबग्रुप एन इन जी इज द नॉर्मल सबग्रुप ऑफ जी इफ अँड ओनली इफ द प्रोडक्ट ऑफ टू राईट कोसेट ऑफ एन इन जी इज अगेन अ राईट कोसेट ऑफ एन इन जी. काय म्हणतोय थेरम आपला, अ सबग्रुप एन इन जी, जीचा जो सबग्रुप राहील तुमचा हा काय राहील तुमचा नॉर्मल सबग्रुप होऊ शकतो, नॉर्मल सबग्रुप ऑफ जी होऊ शकतो इफ अँड ओनली केव्हा द प्रोडक्ट ऑफ टू राईट कोसेट ऑफ एन इन जी. जो तुमचा नॉर्मल सबग्रुप आहे जो तुमचा सबग्रुप आहे त्या सबग्रुपच्या दोन राईट कोसेटचा जर प्रोडक्ट घेतला आणि तो इक्वल्स टू जर तुम्हाला राईट कोसेट मिळत असेल, तेव्हा तो जो सबग्रुप आहे तो काय होऊ शकतो तुमचा नॉर्मल सबग्रुप होऊ शकतो. स्टेटमेंट म्हणते द प्रोडक्ट ऑफ टू राईट कोसेट ऑफ एन इन जी इज अगेन अ राईट कोसेट. म्हणजे त्यांचा प्रोडक्ट इक्वल्स टू काय मिळाला पाहिजे तुम्हाला, इज अगेन अ राईट कोसेट मिळाला पाहिजे ऑफ एन इन जी. तेव्हाच तो एन काय होऊ शकतो, म्हणजे जो सबग्रुप आहे जीचा तो काय होऊ शकतो तुमचा नॉर्मल सबग्रुप होऊ शकतो. ठीक आहे, इन इक्वेशनच्या फॉर्ममध्ये काय लिहू शकतो आपण याला. हाच क्वेश्चन तुम्हाला वेगळ्या वेने विचारू शकतात. एन इज अ नॉर्मल सबग्रुप ऑफ जी. एन काय असेल तुमचा नॉर्मल सबग्रुप ऑफ जी असेल केव्हा, इफ अँड ओनली एन ए इंटू एन बी इक्वल्स टू एन ए बी फॉर ऑल ए कॉमा बी बिलॉंग्स टू जी. आणि यालाच रीड करताना काय रीड करतो आपण, प्रोडक्ट ऑफ टू राईट कोसेट ऑफ जी इज अगेन अ राईट कोसेट ऑफ एन इन जी. काय रीड करतो याला, प्रोडक्ट ऑफ टू राईट कोसेट ऑफ एन इन जी इज अगेन अ राईट कोसेट ऑफ एन इन जी फॉर ऑल ए कॉमा बी बिलॉंग्स टू जी. म्हणजे आता इथे आपल्याला थेरम प्रूव्ह करताना दोन पार्टमध्ये प्रूव्ह करायचं आहे. फर्स्ट पार्टमध्ये आपल्याला गिवन घ्यायचं आहे एन इज अ नॉर्मल सबग्रुप ऑफ जी. जर तुम्ही फर्स्ट पार्टमध्ये एन इज अ नॉर्मल सबग्रुप ऑफ जी ही कंडिशन जर गिवन घेतली तर तिथे प्रूव्ह करावं लागेल तुम्हाला एन ए इंटू एन बी इक्वल्स टू एन ए बी. दॅट इज द प्रोडक्ट ऑफ टू राईट कोसेट ऑफ एन इन जी इज अगेन अ राईट कोसेट ऑफ एन इन जी. आणि कॉन्व्हर्स पार्ट प्रूव्ह करताना तुम्हाला गिवन घ्यावं लागेल प्रोडक्ट ऑफ टू राईट कोसेट ऑफ एन इन जी इज अगेन अ राईट कोसेट ऑफ एन इन जी. ही कंडिशन गिवन घ्यावी लागेल आणि प्रूव्ह करावं लागेल एन इज अ नॉर्मल सबग्रुप ऑफ जी. ओके, फर्स्ट पार्टमध्ये आपण गिवन घेऊ एन इज अ नॉर्मल सबग्रुप ऑफ जी आणि प्रूव्ह करू एन ए इंटू एन बी इक्वल्स टू एन ए बी. ओके, लेट एन इज अ नॉर्मल सबग्रुप ऑफ जी फॉर ऑल ए कॉमा बी बिलॉंग्स टू जी. एन काय घेतोय आपण, नॉर्मल सबग्रुप ऑफ जी घेतोय. देन बाय द डेफिनेशन वी कॅन राईट ए एन इक्वल्स टू एन ए. जो प्रिव्हियस थेरम आहे, प्रिव्हियस थेरमच्या डेफिनेशनवरून आपण काय लिहू शकतो, एन जर हा तुमचा नॉर्मल सबग्रुप असेल देन वी कॅन राईट लेफ्ट कोसेट इक्वल्स टू राईट कोसेट फॉर ऑल ए बिलॉंग्स टू जी. अँड दिस इज अवर इक्वेशन नंबर 1. ओके, लेट कन्सिडर एन ए इक्वल्स टू एन बी. आपल्याला काय प्रूव्ह करायचं आहे, एन ए इंटू एन बी इक्वल्स टू एन ए बी प्रूव्ह करायचं आहे. लेट कन्सिडर द एल एच एस. व्हॉट इज द एल एच एस? एल एच एस इज एन ए इंटू एन बी. लेट कन्सिडर एन ए इंटू एन बी इक्वल्स टू we can write n into a in bracket an into d. But this term an can be written as na. Therefore we can write n in bracket na into d by equation number 1. यावरून an लाच आपण काय लिहू शकतो, na लिहू शकतो. म्हणून या an ला काय लिहिलं आपण इथे na लिहिलं. ओके, आणि याला जर ब्रॅकेटमधून काढलं तर आपल्याला मिळेल na इंटू एन बी इक्वल्स टू n इंटू एन इंटू ए इंटू डी. आणि इथे दोनदा एन आले आहे तर नोट म्हणून बघा इथे एन इंटू एनला जर दोनदा येणार असेल तर त्याला आपण एकदाच लिहित असतो. ठीक आहे,
म्हणजे n इंटू n इंटू a इंटू b ला आपण लिहिणार आहे n इंटू ए बी. ओके, फॉर ऑल a कॉमा b बिलोंग्स टू g. म्हणजेच आपल्याला काय मिळालं, n a इंटू n b इक्वल्स टू n a b. दॅट इज the product of two right coset of n in G is again a right coset of n in G. ही कंडिशन आपल्याला मिळालेली आहे. आपण कन्सिडर केलं होतं n इज अ नॉर्मल सबग्रुप आणि आपल्याला मिळालेला आहे product of two right coset of n in G is again a right coset of n in G. therefore म्हणजे इथं आपला फर्स्ट पार्ट काय झाला, प्रूव्ह झाला. now n a b is the right coset of n in G. thus the product of two right coset of n in G is again a right coset of n in G. ही कंडिशन आपली प्रूव्ह झाली. कॉन्व्हर्सली आता कॉन्व्हर्स पार्ट राहिला. कॉन्व्हर्स पार्ट प्रूव्ह करायचं आहे आपल्याला. कॉन्व्हर्स पार्टमध्ये काय घेऊन घ्यावं लागेल, आपल्याला ही कंडिशन घेऊन घ्यावी लागेल आणि प्रूव्ह करावं लागेल n इज अ नॉर्मल सबग्रुप ऑफ G. let us given that n a into n b equals to n a b for all a comma b belongs to G. this is our equation number 2. okay, and here we have to prove that n is a normal subgroup of G. what is a n is a normal subgroup of G. आणि by the definition आपण काय प्रूव्ह करू शकतो, G and G inverse belongs to n. ही कंडिशन आपल्याला प्रूव्ह करायची असते. ओके, फॉर ऑल G belongs to group G. ओके, देन बाय इक्वेशन 2 वी हॅव, या इक्वेशन 2 वरून आपण काय लिहू शकतो, n a इंटू n a इनवर्स इक्वल्स टू n a इंटू a इनवर्स फॉर ऑल a कॉमा a इनवर्स बिलोंग्स टू G. जर a आणि a इनवर्स हे असे जर दोन एलिमेंट आपण ग्रुप G मधून जर घेत असो, देन बाय द फ्रॉम द इक्वेशन नंबर 2 वी कॅन राईट n a इंटू n a इनवर्स इक्वल्स टू n a इंटू a इनवर्स. बट a and a inverse are the inverse of each other. therefore the multiplication of a and a inverse can be written as identity E. therefore in the next step we will get n a into n a inverse equals to n into E, and this n into E can be written as n. this is our equation number 3. म्हणजेच n a into n a inverse equals to काय मिळालं आपल्याला, n मिळाला. याला दिला आपण इक्वेशन नंबर 3. नेक्स्ट स्टेपमध्ये बघू. नेक्स्ट स्टेपमध्ये आपण कन्सिडर करतोय n1 कॉमा n बिलोंग्स टू कॅपिटल n. n1 आणि n आपण कन्सिडर करतोय कॅपिटल n मधून. म्हणजेच n1 कॉमा n जर आपण कॅपिटल n मधून कन्सिडर करत असतो. ओके, आणि आधीच्या इक्वेशनमध्ये काय म्हटलंय आपण, n a काय म्हटलंय आधीच्या इक्वेशनमध्ये बघा, n a इंटू n a इनवर्स इक्वल्स टू n. ओके, इथं लिहितोय मी n a इंटू n a इनवर्स इक्वल्स टू n. ओके, आणि n1 आणि n कुठून कन्सिडर केलं आपण, कॅपिटल n मधून कन्सिडर केले. म्हणजेच n1 इंटू a बिलोंग्स टू कुठून येईल, मिळेल आपल्याला n a चा एलिमेंट. म्हणजे जो राईट कोसेट आहे आपला n a, त्याचा एलिमेंट राहील तुमचा n1 इंटू a, आणि n a इनवर्स हा बिलोंग्स टू येईल तुम्हाला n a इनवर्स. जो हा दुसरा राईट कोसेट होता त्याचा एलिमेंट मिळेल तुम्हाला n a इनवर्स. म्हणजे बाय इक्वेशन नंबर 3 तुम्ही लिहू शकता n1 a इंटू n a इनवर्स बिलोंग्स टू n. दिस इज आवर इक्वेशन. दिस कॅन बी रिटन एज फ्रॉम द इक्वेशन नंबर 3. देन प्री मल्टिप्लाइंग बाय n1 इनवर्स ऑन बोथ साइड. हे जे इक्वेशन आहे या इक्वेशनला आपण काय केलंय, प्री मल्टिप्लाय केलंय. कशासाठी करतोय आपण, डेफिनेशन आणायची आपल्याला, कशाची, नॉर्मल सबग्रुपची. ओके, प्री मल्टिप्लाइंग बाय n1 इनवर्स ऑन बोथ साइड, देन वी गेट, प्री मल्टिप्लाय जर केलं आपण तर मिळेल आपल्याला n1 इनवर्स इंटू n1 a इंटू n a इनवर्स बिलोंग्स टू n1 इनवर्स इंटू कॅपिटल N. ओके, देअरफॉर n1 इनवर्स n1 हे जे दोन आहे एकमेकांचे काय आहे, इनवर्स आहे. त्यामुळे यांना काय घ्यायचं, एका ब्रॅकेटमध्ये घ्यायचं. तर मिळेल तुम्हाला n1 इनवर्स इंटू n1 इंटू a in other bracket n into a inverse which is belongs to n1 inverse into n. But these are the inverse of each other, therefore their multiplication is identity. म्हणजे यांचं मल्टिप्लिकेशन काय मिळेल तुम्हाला, आयडेंटिटी e मिळेल. e into a n a inverse belongs to n1 inverse into a, n1 inverse into n, and e into a काय मिळेल तुम्हाला, आयडेंटिटीने जर एखादा एलिमेंटला जर मल्टिप्लाय केलं तर काय मिळेल तुम्हाला, तोच एलिमेंट पुन्हा मिळेल. म्हणजे त्याला लिहू शकता तुम्ही a इनवर्स बिलोंग्स टू n, a इनवर्स बिलोंग्स टू n. या n1 इनवर्स इंटू n ला तुम्ही n लिहू शकता.
for all a belongs to G and n belongs to n, and this is the definition. हे कशाची डेफिनेशन आहे आपली? This is the definition of normal subgroup. बघा, G and G inverse belongs to n ही डेफिनेशन आहे आपली नॉर्मल सबग्रुपची. तेव्हा काय राहत असते? n belongs to capital N and G belongs to capital G. पण जर आपण a belongs to capital G घेतला आणि n belongs to capital N घेतला तर कंडिशन काय येईल आपली? a इनवर्स बिलॉंग्स टू कॅपिटल N, आणि हीच कंडिशन आता आपण इथे प्रूव्ह केलेली आहे. म्हणजे ही कंडिशन कशाची, ही डेफिनेशन कशाची आहे तुमची? ही डेफिनेशन आहे तुमची नॉर्मल सबग्रुपची. कशाची डेफिनेशन आहे ही? नॉर्मल सबग्रुपची. आपण गिवन काय घेतलं होतं? गिवन घेतलं होतं आपण NA इंटू NB इक्वल्स टू NAB. ही कंडिशन आपण गिवन घेतली होती आणि आपण प्रूव्ह केलं आहे की दिस इज अ डेफिनेशन ऑफ नॉर्मल सबग्रुप. म्हणून यावरून आपण लिहू शकतो हेन्स n इज अ नॉर्मल सबग्रुप अँड हेन्स प्रूव्ह. हेच आपल्याला प्रूव्ह करायचं होतं. काय प्रूव्ह करायचं होतं? n काय तुमचा नॉर्मल सबग्रुप आहे. ओके, हेन्स प्रूव्ह. आता इकडे लक्ष द्या, n1 इनवर्स इंटू n ला आपण n कसं लिहू शकतो? ठीक आहे, बाय द थेरम सांगितले होतं. आधीचा जो थेरम बघितला होता त्या थेरमवरून बघा, a बिलॉंग्स टू जर h असेल तर याला कसं लिहू शकतो आपण? AH इक्वल्स टू HA इक्वल्स टू H या फॉर्ममध्ये लिहू शकतो. सिमिलरली n बिलॉंग्स टू n आहे आणि n काय तुमचा? n काय तुमचा सबग्रुप होता आधीच. ओके, आधी सबग्रुप होता. तो सबग्रुप होता म्हणजे त्याने ग्रुपच्या सर्व प्रॉपर्टी सॅटिस्फाय केल्या. ग्रुपच्या सर्व प्रॉपर्टी सॅटिस्फाय केल्या म्हणजे त्याला इन्व्हर्स पण एक्झिस्ट आहे. इन्व्हर्स एक्झिस्ट आहे त्यामुळे आपण लिहू शकतो n इन्व्हर्स बिलॉंग्स टू कॅपिटल N. म्हणजेच आपण लिहू शकतो n इन्व्हर्स बिलॉंग्स टू कॅपिटल N. आणि इथे बघा a बिलॉंग्स टू h असेल तर त्याला आपण लिहू शकतो AH इक्वल्स टू HA इक्वल्स टू H लिहू शकतो. जर n इन्व्हर्स बिलॉंग्स टू n असेल आणि n काय तुमचा कोसेट आहे म्हणजेच त्याला काय लिहू शकता तुम्ही? n1 इन्व्हर्स इंटू n इक्वल्स टू n इंटू n1 इन्व्हर्स इक्वल्स टू कॅपिटल N लिहू शकता. म्हणजेच n1 इन्व्हर्स n ला तुम्ही काय लिहिलं आहे? डायरेक्ट कॅपिटल N लिहिलं आहे. होप सो तुमच्या ती कंडिशन लक्षात आली असेल. नेक्स्ट बघायचे आपल्याला रिझल्ट बघायचे आहे. ओके, n इज अ नॉर्मल सबग्रुप ऑफ G. काय म्हटलंय रिझल्टमध्ये आपल्या? n इज अ नॉर्मल सबग्रुप ऑफ G इफ अँड ओनली इफ 5 डेफिनेशन आहे तुमच्या. कशासाठी? नॉर्मल सबग्रुपसाठी. जर तुम्हाला एक क्वेश्चन आला की सबग्रुप ऑफ G इज अ नॉर्मल, शो दॅट सबग्रुप ऑफ G इज अ नॉर्मल सबग्रुप ऑफ G, तर या 5 मधली एखादी डेफिनेशन प्रूव्ह करून दाखवायची. म्हणजेच काय कशाची कंडिशन होईल? तुमची नॉर्मल सबग्रुपची कंडिशन होईल. ओके, रिझल्ट म्हटलंय तुम्हाला n इज अ नॉर्मल सबग्रुप ऑफ G इफ अँड ओनली फर्स्ट कंडिशन आहे Gn इक्वल्स टू NG फॉर ऑल G बिलॉंग्स टू G. सेकंड कंडिशन आहे तुमची G इन्वर्स बिलॉंग्स टू n फॉर ऑल G बिलॉंग्स टू G अँड n बिलॉंग्स टू कॅपिटल N. थर्ड कंडिशन आहे तुमची G इन्वर्स इज अ सबसेट ऑफ कॅपिटल N फॉर ऑल G बिलॉंग्स टू G. फोर्थ नंबरची कंडिशन आहे तुमची G इन्वर्स इक्वल्स टू n फॉर ऑल G बिलॉंग्स टू G. फिफ्थ नंबरची कंडिशन आहे तुमची NA इंटू NB इक्वल्स टू NAB फॉर ऑल A, B बिलॉंग्स टू G. फर्स्ट कंडिशन होती तुमची Gn इक्वल्स टू NG फॉर ऑल G बिलॉंग्स टू G. फर्स्ट कंडिशन पण काय सांगते तुमचा? n इज अ नॉर्मल सबग्रुप. ओके, सेकंड कंडिशन आहे तुमची G इन्वर्स बिलॉंग्स टू n फॉर ऑल G बिलॉंग्स टू G अँड n बिलॉंग्स टू n. सेकंड कंडिशन पण काय सांगते? n इज अ नॉर्मल सबग्रुप. ओके, त्यानंतर थर्ड कंडिशन तुमची G इन्वर्स इज अ सबसेट ऑफ n फॉर ऑल G बिलॉंग्स टू G. थर्ड कंडिशन पण काय सांगते तुमची? थर्ड कंडिशन पण सांगते की n इज अ नॉर्मल सबग्रुप. ओके, त्यानंतर फोर्थ कंडिशन आहे तुमची G इन्वर्स इक्वल्स टू n फॉर ऑल G बिलॉंग्स टू G. आणि फोर्थ कंडिशन पण सांगते तुमची n इज अ नॉर्मल सबग्रुप. आणि फिफ्थ कंडिशन आहे तुमची NA इंटू NB इक्वल्स टू NAB फॉर ऑल A, B बिलॉंग्स टू G. याला कसं रेट करायचं आहे? याला रेट करायचं आहे प्रोडक्ट ऑफ टू राईट कोसेट ऑफ n इन G इज अगेन अ राईट कोसेट ऑफ n इन G फॉर ऑल A, B बिलॉंग्स टू G. आणि प्रिव्हियस थेरममध्ये आत्ताच आपण प्रूव्ह केलेला आहे की यावेळेस काय राहते? इट इज अ डेफिनेशन ऑफ नॉर्मल सबग्रुप आणि इथे आपण म्हणू शकतो n इज अ नॉर्मल सबग्रुप. अशा तुम्हाला 5 डेफिनेशन दिलेले आहे कशाच्या? नॉर्मल सबग्रुपच्या. नेक्स्ट थेरम बघायचं आहे आपल्याला. थेरम स्टेटमेंट वाचतो, लक्ष द्या.
let H be a subgroup of G, let H be a subgroup of G, and let for G belongs to G, GH G inverse equals to GH G inverse such that H belongs to H, then prove that GH G inverse is a subgroup of G. बघा पुन्हा वाचतोय, let H be a subgroup of a group G. कन्सिडर केला इथे एक ग्रुप G, ओके, G नावाचा एक ग्रुप कन्सिडर केला, त्या ग्रुपचा H काय तुमचा सबग्रुप आहे, H इज अ सबग्रुप ऑफ ग्रुप G. Let for G belongs to G, GH G inverse is a set of GH G inverse such that H belongs to H. GH G inverse काय दिलेलं आहे तुम्हाला, एक सेट दिलेला आहे आणि देन प्रूव्ह दॅट करा म्हणते, जो सेट तुम्हाला डिफाइन केलेला आहे तो सेट काय तुमचा सबग्रुप आहे, सबग्रुप ऑफ G. प्रूव्ह करा म्हणते GH G इनवर्स हा जो सेट तुम्ही डिफाइन केलेला आहे तो सेट काय तुमचा सबग्रुप ऑफ G, Gचा काय आहे तुमचा सबग्रुप आहे असं तुम्हाला प्रूव्ह करायचं आहे. ओके, सबग्रुप प्रूव्ह करायचं आहे म्हणजे आपल्याला काय प्रूव्ह करावं लागेल, एखादा एलिमेंट जर आपण या सेटमधून घेतला, GH G इनवर्स एखादा एलिमेंट जर आपण या सेटमधून घेतला, देन आपल्याला ही कंडिशन प्रूव्ह करावी लागेल, AB इनवर्स बिलॉंग्स टू GH G इनवर्स. If A, B belongs to GH G inverse, then it implies AB inverse belongs to GH G inverse, and this is a definition of subgroup of a group G. Therefore, जर आपण ही जर डेफिनेशन सॅटिस्फाय केली कशासाठी, या सेटसाठी, तर आपल्याला काय मिळेल, हा सेट काय सबग्रुप आहे असं आपण तिथे सांगू शकू. लेट डिनोट, आता प्रत्येक वेळेस आपल्याला एवढा मोठा सेट लिहायला नाही परवडत, therefore we denote this set by letter A. Let denote A equals to GH G inverse, which is a set of GH G inverse element for such that H belongs to capital S, and this is our equation number 1. Clearly H is a subgroup of G. H काय तुमचा सबग्रुप ऑफ G आहे जो तुम्हाला गिवन दिलेला आहे. बघा इथे दिलेला आहे H be a subgroup of a group G, म्हणजे आपण क्लिअरली काय सांगू शकतो, क्लिअरली H is a subgroup of G. Here we have to prove that A is a subgroup of G. इथं आपल्याला प्रूव्ह करायचं आहे जो तुम्हाला सेट डिफाइन केलेला आहे तो काय तुमचा सबग्रुप आहे, आणि याला काय डिनोट केला आपण, A लेटर ने डिनोट केला, म्हणजेच आपल्याला शो करायचं आहे A is a subgroup of a group G. म्हणजेच आपल्याला या A सेट मधून दोन एलिमेंट घ्यावे लागेल आणि ते दोन एलिमेंटचा प्रोडक्ट म्हणजे AB इनवर्स हा त्या सेटमध्ये बिलॉंग होते असं आपल्याला तिथे दाखवावं लागेल. मग आपण दोन एलिमेंट कन्सिडर करू A आणि B नावाचा. लेट कन्सिडर A, B बिलॉंग्स टू A. वी हॅव A इक्वल्स टू GH1 G इनवर्स अँड B इक्वल्स टू GH2 G इनवर्स. जर आपण या सेटमध्ये एलिमेंट बिलॉंग करतोय, जर आपण या सेटमध्ये एलिमेंट बिलॉंग करतोय आणि या सेटमधले एलिमेंट कशाच्या फॉर्ममध्ये आहे, GH G इनवर्स या फॉर्ममध्ये आहे. ओके, GH G इनवर्स या फॉर्ममध्ये आहे. तर पहिला एलिमेंट जर घेतला आपण, पहिला एलिमेंट कसा लिहिता येईल तुम्हाला, GH1 G इनवर्स. सेकंड एलिमेंट कसा लिहावा लागेल, GH2 G इनवर्स. थर्ड एलिमेंट कसा लिहावा लागेल, GH3 G इनवर्स. ओके, समजा A, B हे आपले फर्स्ट टू एलिमेंट आहे, तर A कसा येईल मग तुमचा GH1 G इनवर्स आणि B कसा येईल तुमचा GH2 G इनवर्स. Therefore we can write let A, B belongs to, जर A म्हणत असो आणि A मधले एलिमेंट कशाच्या फॉर्ममध्ये आहे तुमचे GH G इनवर्स या फॉर्ममध्ये आहे, म्हणजे A ला लिहिता येईल तुम्हाला A इक्वल्स टू GH1 G इनवर्स आणि B इक्वल्स टू लिहिता येईल GH2 G इनवर्स फॉर ऑल H1, H2 belongs to capital S. This is our equation number 2. Now here we have to show that AB inverse belongs to A. इथं काय दाखवायचं आहे आपल्याला, A हा काय तुमचा सबग्रुप आहे, सबग्रुप आहे म्हणजेच आपल्याला इथं दाखवावं लागेल AB इनवर्स बिलॉंग्स टू A, अँड दिस इज अ डेफिनेशन ऑफ सबग्रुप. कशाची डेफिनेशन आहे तुमची, सबग्रुपची डेफिनेशन आहे. चला आता आपण डेफिनेशन प्रूव्ह करू. कन्सिडर AB इनवर्स. AB इनवर्स कन्सिडर करू, याला सॉल्व करू, बघू काय येते. तर AB इनवर्स इक्वल्स टू A ची व्हॅल्यू काय होती आपल्याकडे GH1 G इनवर्स कोट केली, B इनवर्स, B ची व्हॅल्यू काय होती GH2 G इनवर्स, आणि याचा काय घ्यायचं आहे आपल्याला इनवर्स घ्यायचं आहे. म्हणजे A ची व्हॅल्यू पुट केली आणि B ची व्हॅल्यू पुट केली, त्याचा काय घेतला B च्या व्हॅल्यूचा इनवर्स घेतला बाय इक्वेशन नंबर 2.
एची व्हॅल्यू ॲज इट इज, बीचा काय घ्यायचं आहे आपल्याला, इन्व्हर्स घ्यायचं आहे. आपल्याला माहिती आहे ए बी इन्व्हर्स काय लिहितो आपण याला, बी इन्व्हर्स इंटू ए इन्व्हर्स असं लिहित आणतो. म्हणजे जिथं लिहावं लागेल आपल्याला जी इन्व्हर्स ऑफ इन्व्हर्स इंटू एच टू इन्व्हर्स इंटू जी इन्व्हर्स. म्हणजे नेक्स्ट स्टेपमध्ये काय मिळेल आपल्याला, ए बी इन्व्हर्स इक्वल्स टू जी एच वन जी इन्व्हर्स इन अदर ब्रॅकेट जी इन्व्हर्स ऑफ इन्व्हर्स एच टू इन्व्हर्स इंटू जी इन्व्हर्स, ब्रॅकेट कम्प्लीट. बघा इथे ए बी सीचा होल इन्व्हर्सला कसं लिहितो आपण, सी इन्व्हर्स इंटू बी इन्व्हर्स इंटू ए इन्व्हर्स. म्हणजे असं आपण मागून पुढे लिहित आणत असतो. जी एच वन जी इन्व्हर्स इथे मिळेल मग तुम्हाला जी इन्व्हर्स ऑफ इन्व्हर्स काय होतो, जी होतो. देन एच टू इन्व्हर्स आणि जी इन्व्हर्स. ओके, आता याला सॉल्व करायचं आहे आपल्याला. जी इन्व्हर्स आणि जी हे काय एकमेकांची इन्व्हर्स आहे म्हणजे यांना एका ब्रॅकेटमध्ये आपण लिहू शकतो. काय मिळेल आपल्याला, जी एच वन इन ब्रॅकेट जी इन्व्हर्स इंटू जी एच टू इन्व्हर्स इंटू जी इन्व्हर्स. हे एकमेकांची इन्व्हर्स आहे म्हणजे यांचं मल्टिप्लिकेशनमध्ये काय मिळेल तुम्हाला, आयडेंटिटी मिळेल. म्हणजे यांचं मल्टिप्लिकेशनमध्ये तुम्हाला आयडेंटिटी ई मिळाली. आणि ईने जर कोणत्या एलिमेंटला मल्टिप्लाय केलं म्हणजे आयडेंटिटीने एखाद्या एलिमेंटला मल्टिप्लाय केलं तर काय मिळतं तुम्हाला, एलिमेंट मिळतो. म्हणजे ए बी इन्व्हर्स इक्वल्स टू काय मिळेल तुम्हाला, जी इंटू एच वन इंटू एच टू इन्व्हर्स इंटू जी इन्व्हर्स. ओके, देन आपण ब्रॅकेटमध्ये कन्सिडर केलं आहे एच वन इंटू एच टू इन्व्हर्सला. आणि हा एलिमेंट कशाचा आहे तुमचा, हा एलिमेंट आहे तुमचा एचचा. का बरं, आता एच काय म्हटलं आहे तुम्ही, सबग्रुप म्हटलं आहे. एच काय म्हटलं आहे तुम्ही, सबग्रुप म्हटलं आहे. तर एच ही कंडिशन सॅटिस्फाय करतोय. जर समजा एच वन कॉमा एच टू असे जर दोन एलिमेंट आपण एचमधून कन्सिडर केले तर एच वन इंटू एच टू इन्व्हर्स हा एलिमेंट कुठे येईल, एचमध्येच येईल. म्हणजेच एच वन कॉमा एच वन इंटू एच टू इन्व्हर्स याला काय लिहू शकतो आपण, एच लिहू शकतो. ओके, म्हणजे तिथे मिळेल तुम्हाला एच वन इंटू एच टू इन्व्हर्सला तुम्ही काय लिहू शकता, कॅपिटल एच लिहू शकता. म्हणजेच ए बी इन्व्हर्स काय मिळालं तुम्हाला, ए बी इन्व्हर्स इक्वल्स टू जी एच जी इन्व्हर्स जी एच जी इन्व्हर्स. आणि हे काय तुमचा सेट ए आहे, सेट एचा एलिमेंट आहे. त्यामुळे ए बी इन्व्हर्स बिलॉंग्स टू ए आपण लिहू शकतो फॉर ऑल ए कॉमा बी बिलॉंग्स टू ए. आणि हीच कंडिशन आपल्याला आणायची होती. जर आपण दोन एलिमेंट सेट ए मधून कन्सिडर करत असो देन ए बी इन्व्हर्स पण कुठे मिळाला पाहिजे आपल्याला, त्या सेटमध्येच मिळाला पाहिजे. तेव्हाच तो सेट काय होईल तुमचा, सबग्रुप होईल. म्हणजेच आपण इथे काय लिहू शकतो, इथे आपण लिहू शकतो डज A comma B belongs to GH G inverse. It implies that AB inverse belongs to GH G inverse and it can be shows that GH G inverse is a subgroup of group G. आणि hence proof हेच आपल्याला इथे शो करायचं होतं. ओके, नेक्स्ट थेरम आहे आपला. If G is a group and H is a subgroup of index 2 in G, then prove that H is a normal subgroup of G. आधीच्या लेक्चरमध्ये आपण इंडेक्सची डेफिनेशन शिकलेलो आहे. इंडेक्स म्हणजे काय, इंडेक्स म्हणजे काय असतो, डिस्टिंक्ट राईट कोसेट ऑफ एच इन जी. जर एच एखादा सबग्रुप असेल, एच काय असेल तुमचा एखादा सबग्रुप असेल तर त्या सबग्रुपचे डिस्टिंक्ट कोसेट यालाच काय म्हणतो आपण, इंडेक्स ऑफ एच इन जी म्हणत असतो. डिस्टिंक्ट कोसेट जर तुमचे 2 असेल तर आपण त्याला काय म्हणतो, इंडेक्स ऑफ 2 ऑफ एच इन जी. म्हणजे दोन प्रकारचे डिस्टिंक्ट कोसेट आहे कोणाचे, एचचे. कशामध्ये, ग्रुप जी मध्ये. ओके, बघा पुन्हा रीड करतोय थेरम, लक्ष द्या. इफ जी इज अ ग्रुप, जीला काय म्हटलं आपण, एक ग्रुप म्हटला. इफ जी इज अ ग्रुप अँड एच इज अ सबग्रुप ऑफ अ ग्रुप जी ऑफ अ इंडेक्स 2 इन जी. ऑफ अ इंडेक्स 2 इन जी म्हणजे त्यामध्ये किती प्रकारचे डिस्टिंक्ट कोसेट राहणार आहे, 2 प्रकारचे डिस्टिंक्ट कोसेट राहणार आहे. देन प्रूव्ह दॅट, तिथे प्रूव्ह करा म्हणते तुम्हाला एच इज अ नॉर्मल सबग्रुप ऑफ जी. तिथे काय कंडिशन प्रूव्ह करा म्हणते, एच काय तुमचा नॉर्मल सबग्रुप आहे. कोणत्या ग्रुपचा, जी या ग्रुपचा. ओके, नॉर्मल सबग्रुपचे तुम्हाला तिथे कंडिशन प्रूव्ह करायची आहे. चला तर थेरम प्रूव्ह करू. लेट जी बी अ ग्रुप, काय दिलेलं आहे आपल्याला गिवन, लेट जी बी अ ग्रुप अँड एच इज अ सबग्रुप ऑफ जी विथ अ इंडेक्स 2 इन जी. विथ अ इंडेक्स 2 इन जीचा अर्थ आताच सांगितला काय होते, 2 प्रकारचे डिस्टिंक्ट कोसेट ऑफ एच इन जी. That is the number of distinct right coset or left coset of H in G is 2. म्हणजे H चे 2 वेगवेगळे राईट कोसेट राहतील ग्रुप G मध्ये. आलं लक्षात. नाव वी हॅव टू शो दॅट, इथं काय शो करायचं आहे आपल्याला, बघा काय शो करायचं, H इज अ नॉर्मल सबग्रुप ऑफ G.
नाव हिअर वी हॅव टू शो दॅट H इज अ नॉर्मल सबग्रुप ऑफ G. नॉर्मल सबग्रुपची एखादी कंडिशन शो करायची. 5 की 6 कंडिशन याच्या आधीच्या पेजमध्ये आपण बघितलेले आहे, त्यामधली एखादी कंडिशन आपल्याला इथे शो करायची. वी हॅव टू शो दॅट H इज अ नॉर्मल सबग्रुप ऑफ G. लेट कन्सिडर फॉर x बिलोंग्स टू G. x आपण ग्रुप G मधून कन्सिडर केला. ओके, आता H काय तुमचा सबग्रुप आहे. सबग्रुप काय होत असते, सबग्रुप हा सबसेट असते. तर G मधला प्रत्येकच एलिमेंट त्या H मध्ये असेलच असं काही नसते. तो राहू पण शकते किंवा नाही राहू शकत. मे और मे नॉट ची कंडिशन असते. ओके, नाव फॉर x बिलोंग्स टू G, जर एखादा G मधला आपण सेट एलिमेंट घेतला तर हा x H मध्ये राहू पण शकते किंवा H मध्ये बिलॉंग म्हणजे राहू नाही शकत. ओके, कारण की H काय तुमचा सबसेट आहे. कशाचा, ग्रुप G चा. Therefore we can write either x belongs to G or x does not belongs to H. Sorry, if x belongs to G then either x belongs to H or x does not belongs to H. may or may not ची कंडिशन आहे इथे. if x belongs to H, जर x belongs to H असेल then by the property आपण काय लिहू शकतो, x belongs to H असेल तर बाय प्रॉपर्टी आपण काय लिहू शकतो, xh equals to hx equals to h. बाय थेरम आपण प्रूव्ह केलेला आहे. xh equals to hx equals to h असं आपण लिहू शकतो. आणि ही कशाची कंडिशन आहे तुमची, ही कंडिशन आहे तुमची नॉर्मल सबग्रुपची. म्हणजे इथे ट्रिव्हियलीच प्रूव्ह झालं काय, H इज अ नॉर्मल सबग्रुप ऑफ G. ओके, ही कंडिशन आहे तुमची नॉर्मल सबग्रुपची. म्हणजे इथे प्रूव्ह होईल H इज अ नॉर्मल सबग्रुप ऑफ G. केव्हा, जेव्हा x बिलोंग्स टू H असेल. पण जर समजा आपण G मधला एखादा एलिमेंट घेतला आणि तो H मध्ये नसेल तर तेव्हा काय होईल मग, if x belongs to G and x does not belongs to H then H and XH are the distinct coset. तेव्हा काय मिळेल आपल्याला, H आणि XH डिस्टिंक्ट कोसेट मिळतील. डिस्टिंक्ट कोसेट सिमिलरली H आणि XH जसे वेगवेगळे कोसेट मिळाले त्याच टाईपमध्ये आपल्याला H आणि HX हा दुसरा कोसेट मिळेल, आर द डिस्टिंक्ट कोसेट. देन G इज द युनियन ऑफ टू कोसेट. G इक्वल्स टू H युनियन XH आणि G इक्वल्स टू H युनियन HX. असे किती कोसेट मिळाले आपल्याला इथे, H एक कोसेट, XH दुसरा कोसेट आणि XH दुसरा कोसेट आणि HX तिसरा कोसेट. असे किती कोसेट मिळाले आपल्याला, 3 कोसेट मिळाले. पण आपल्याला प्रॉब्लेम मध्ये दिलेलं होतं किती डिस्टिंक्ट कोसेट राहणार आहे, तिथे 2 डिस्टिंक्ट कोसेट राहणार आहे. म्हणजे या 3 कोसेट मधले कोणते तरी 2 कोसेट कसे आहे, इक्वल आहेत. दस हिअर वी हॅव 3 कोसेट. इथे आपल्याकडे किती कोसेट आहे, 3 कोसेट आहे. HX आणि XH असे 3 कोसेट आहे. बट द इंडेक्स ऑफ H इन G इज 2. इंडेक्स किती दिला आहे तुम्हाला, 2 दिलेला आहे. इंडेक्स 2 दिलेला आहे म्हणजे नंबर ऑफ डिस्टिंक्ट कोसेट किती असायला पाहिजे, 2 असायला पाहिजे. पण इथे 3 दिलेला आहे. म्हणजे यावरून काय लक्षात येते, या 3 मधले कोणते 2 कोसेट कसे आहे, इक्वल आहे. Therefore the only distinct coset are 2. Therefore we must have XH equals to HX for all x belongs to G. आता इथे बघा H आणि HX इक्वल होऊ शकतात का, नाही होऊ शकत. H आणि XH इक्वल होऊ शकतात का, नाही होऊ शकत. म्हणजे हे राहिले कोणते, हे 2 राहिले. या दोघांना काय व्हावं लागेल, इक्वल व्हावं लागेल. तेव्हाच आपल्याला काय मिळेल, 2 डिस्टिंक्ट कोसेट मिळतील. Therefore we must have XH equals to HX for all x belongs to G. आणि ही कशाची कंडिशन आहे, ही कंडिशन आहे तुमची नॉर्मल सबग्रुपची. म्हणजेच यशने काय केलं, नॉर्मल सबग्रुपची कंडिशन सॅटिस्फाय केली. म्हणजेच आपण म्हणू शकतो हिअर H इज अ नॉर्मल सबग्रुप ऑफ G. हेन्स प्रूव्ह. आणि हेच काय करायचं होतं आपल्याला, इथे दाखवून द्यायचं होतं की H काय तुमचा नॉर्मल सबग्रुप आहे G चा. ओके, थँक्यू.